आता एक खास बातमी. माणूस जन्माला येताच त्याच्यावर धर्म, जात, पोट जातीचा शिक्का बसतो, पण मृत्यूनंतर मात्र उरतं ते केवळ त्याचं शरीर. आणि म्हणूनच विभिन्न जाती धर्माच्या माणसांचे अंतिम संस्कार तरी निदान भेदाभेदाच्या भिंती तोडून एकाच ठिकाणी व्हावेत, अशी कल्पना गोव्याचे दिवंगत मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांनी मांडली आणि गोव्याचेच वास्तुविशारद राहुल देशपांडे यांनी ती प्रत्यक्षात आणली. बघूया जागतिक वास्तुरचनांमध्ये मान्यता मिळालेल्या पणजीच्या मोक्ष स्मशानभूमीची गोष्ट. पणजी शहरातल्या या सुंदर वास्तुरचना पाहून पहिल्यांदा असं वाटणारच नाही की इथं हिंदूंचं स्मशान, खोजा आणि सुन्नी मुस्लिमांसाठी कबरस्थान आणि लिंगायत दफनभूमी एकाच ठिकाणी आहेत. गोव्याचे दिवंगत मुख्यमंत्री मनोहर पर्रीकर यांना ही कल्पना पहिल्यांदा सुचली आणि गोव्याचेच नामवंत वास्तुविशारद राहुल देशपांडे यांनी ती प्रत्यक्षात आणली. मोक्ष या नावाने ओळखल्या जाणाऱ्या या वास्तुरचनेची आता जगातल्या सर्वात प्रतिष्ठित अशा आर्क डेली या वास्तुरचना विषयक अमेरिकन वेबसाईटने दखल घेऊन देशपांडे यांचं कौतुक केलंय. त्यामुळे आंतरराष्ट्रीय वास्तुरचनाकारांचं लक्ष आता गोव्याकडे वेधलं गेलंय. कन्सेप्ट मनात फिक्स्ड होते, पण हे आम्हाला एकाचकडे आणायचे होते आणि एक न्यूट्रल डिझाईन किंवा असा डिझाईन जो सगळ्यांना मानवेल आणि बराही दिसेल, हा सगळ्यात मोठा चॅलेंज होता. सगळ्या धर्माचे काय रीतिरिवाज आहेत हे समजून घेतले आणि त्याच्यानंतर एकदा समजून घेतल्यानंतर तो आम्ही डिझाईनमध्ये काही त्यात मोठा बदल केला नाही, कारण ज्या धर्माला काय आपले रीतिरिवाज करायचे आहेत ते करायचेच आहेत. सो ते लक्षात घेऊनच डिझाईन केला आणि ह्यात आम्हाला मोठा त्रास झाला नाही. जे रिलिजियस लीडर्स होते म्हणा किंवा ज्यांच्याकडे आम्ही इंटरॅक्शन करायचो त्यांनी खूप आमच्याबरोबर बसून समजून घेऊन खूप कॉपरेशन आम्हाला दिलेलं आहे. माणसाच्या मृत्यूनंतरही उरते ती माणुसकी. म्हणूनच मानवतेच्या एकतेची भावना निर्माण करण्यासाठी उघड्या विटा आणि त्यांच्या मातीचा पोत यांचा एक समान वापर या रचनांमध्ये करण्यात आलाय. 2011 मध्ये सुरू झालेला हा प्रकल्प पूर्ण व्हायला 8 वर्ष लागली, कारण इथे सर्व धर्मियांना विश्वासात घेऊन प्रत्येक धर्माचं स्वातंत्र्य जपणं आव्हानात्मक होतं. शिवाय उपलब्ध जागेचा पुरेपूर वापर करणंही गरजेचं होतं. इथं बरेच धर्म, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचे धर्म, म्हणजे हिंदू धर्म आहे, शिया म्हणजे खोजांचा कब्रस्तान आहे, सुन्नीचा कब्रस्तान आहे. जरी ते दोन्ही मुसलमान असले तरी त्यांच्या पद्धती एकदम वेगळ्या आहेत. त्याच्या व्यतिरिक्त हिंदू लिंगायत लोकांची पण आहे, म्हणजे तिथं बरियल ग्राउंड आहे, म्हणजे तिथं त्यांना क्रिमेट करत नाहीत. सो हे चौघांचेही एकीकडे आणायचे होते. त्याला आर्किटेक्चरल कॅरेक्टर जे आम्ही म्हणतो एक द्यायचं होतं, कारण शेवटी माणूस तो माणूसच, तो ह्या धर्माचा असू देत किंवा त्या धर्माचा असू देत, तो शेवटी एकाच देवाकडे जातो किंवा एकाच जागेवर जातो. सो मृत्यूकडे किंवा त्या क्षणात काही वेगळं न ठेवता सगळं एक करणं, आणि तो आम्ही एक करायचा प्रयत्न केलेला आहे. आणि तो डिझाईन, ते आर्किटेक्चरल लँग्वेज एक असल्यामुळे आणि सगळ्यांना मानल्यामुळे ह्याला इंटरनॅशनल रेकग्निशन मिळालेलं आहे. जवळपास 9 कोटी रुपये खर्च करून उभारण्यात आलेल्या मोक्षमध्ये प्रत्येक धर्माच्या लोकांसाठी त्या त्या धर्म परंपरांप्रमाणे सर्व सुविधा आहेत. आणि या रचना साकारताना आपल्या माणसाला अखेरचा निरोप देताना करावी लागणारी दुःखाच्या क्षणांची सोबत सुसह्य कशी होईल याची शक्य तितकी काळजीही घेण्यात आली आहे. म्हणूनच एखाद्या आंतरराष्ट्रीय शहरात अंत्यसंस्काराची जागा कशी असावी याचं मोक्ष हे उदाहरण आहे. ब्युरो रिपोर्ट, गोमंतक टीव्ही.